हा बघा कुठं बसलाय, त्या दिवशी सारखा बाथरूम मध्येच. थंडी लागायला लागली की इथे येऊन बसायचं. शोने, बाथरूमच्या वर तुला कसली ऊब मिळती? हा, ये खाली. तिथेच बघू नकोस, खाली ये. कसा बघतोय बघा. ये की. चल खाली ये. चल की शोने. ए शोने, ए नकटे, चल की खाली चल. ह्याच्यावर बसलायस म्हणून तुला ऊब लागाली या, होय की नाही? चाव चाव मम्माला चाव चाव. चल की खाली. सोड, दुखतय, नक लागत्यात सोने. कसं चावतंय बघा. अरे सोड, नक लागलीत. हे काय केलंस सांग. तुला मारू मी? हा, मुक्का आहेस तू? वापरायचं. चला, आजी कशी मध्ये मध्ये बोलती बघ, डिस्टर्ब करते आपल्याला. ते बघ. हा, अजून नाही यायला ग. शनी, ही की ग खाली, ही की. तिथनच बसून हे करणार आहेस तू, खाली येणारच नाहीस. ही की शोने. मला बी मारते कसं बघा, नकट. माझा हात दुखायला लागलाय. ये की खाली. तुला लाडवून लय ठेवलंय म्हणून तू असा करतोस. अजिबात ऐकत नाहीस तू माझं. शोने, निरीक्षण करू नकोस. ये. ऐकत नाही अजिबात मम्मीच. तुला आजीनं लय लाडवून ठेवले. पोता आहे ते, पोत्यासकट तू बी खाली येशील. वड वड आणि माझीचा मार खा. ये की खाली. ये की. कसं नकट करते बघा. वड, सोड सोड सोड. माझा आहे ते, सोड सोड सोड. कुठं जाऊन बसलाय बघतो. तू खाली येणार नाहीस? कसा दीदीला बघतोय बघा. मी तुला चिकन आणले. हा, आज बुधवार आहे ना, आज 30+ आहे शोनू. तुला नाही, ह्याला द्यायचंच नाही. खाली येत नाही का, ह्याला चिकनच द्यायचं नाही. चानू तुला मी देतो चिकन. अजिबात द्यायचं नाही त्याला. हा, आता कसा आवाज फुटला, कसं असेल बघा की. चिकन म्हटल्यावर तोंडात ना म्याव. मगाचपासून मी बोलतोय तेव्हा एकदा पण म्याव कराय नाही, मुक्का झालेला. मी आलं म्हणून त्यानं म्याव केलं. चिकन म्हटल्यावर म्याव केलं त्यानं. शोने, चिकन आणलंय चिकन. चालू तू मम्माचं काय करू? चल तुला घालतो. पाहिजे चिकन तुला? पाहिजे शोने? चिकन खाणार? नको त्याला, राहू दे. चला आपण जाऊया. तिला काय बघतोस? मी इथं बोलालोय ना तुझ्यासोबत. ते तुला बघा लागलाय, तू गेलीस म्हणून. दीदीवर जीव दांडगा. आणि मम्मा एवढी मगाचपासून बोलाली, त्याचं काय नाही. करतोय आणि
चल किचन माझ्यासोबत. ते बघा की आवाज आता कसा फुटलाय बघा. हे बघ मी तुला काय आणलं. मगाचपासून मी बोलायला त्याचं काहीच नाही. चल चल चल. मान खाली पडल. डांबिश कुठलं? मम्मा नको त्याला. खुळा आहे तो. चल, मम्माचं अजिबात ऐकत नाही तो. चल तू माझं ऐकतोस ना. चल बाय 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 बाय. चला रे जाऊया आपण. राहू दे तू इथंच. चल बाय बाय टाटा.